आपल्याकडे सापाला शेतकऱ्याचा मित्र म्हणतात, कारण शेतातील पिकांची नासाडी करणाऱ्या उंदरांना हा साप फस्त करत असतो. भारतामध्ये आढळणाऱ्या सापांच्या प्रजाती काही विषारी आहेत तर काही बिनविषारी आहेत. विषारी सापामध्ये नाग, नागराज, मन्यार, फुरसे, घोणस, समुद्री साप, पोळा, पट्टेरी पोळा आणि चापडा अशा सापांचा समावेश होतो. तर बिनविषारी सापामध्ये आजगर, धामण, तस्कर, गवत्या, वाळासर्प, पाणसाप, हरणटोळ, दिवड, नानेटी, मांडोळ, खापरखावल्या आणि कवड्या अशा सापांचा समावेश होतो. आणि भारताच्या वेगवेगळ्या भागामध्ये सापाच्या या वेगवेगळ्या प्रजाती आढळतात. पण मित्रांनो, मी जर तुम्हाला म्हटलं की एक असाही देश आहे की त्या देशामध्ये एकही साप आढळत नाही, हे ऐकून कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल. पण तुम्ही जर या पाठीमागची कारणं जाणून घेतली तर तुम्हाला थक्क व्हायला होईल. तर तो कोणता देश आहे आणि तिथं साप न आढळण्यापाठीमागं कोणतं कारण आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. मित्रांनो, प्रत्येक देशाचं काहीतरी खास वैशिष्ट्य असतं आणि त्या देशामध्ये असणाऱ्या त्या विशेष गोष्टीमुळं किंवा त्या वैशिष्ट्यामुळंच त्या देशाला ओळखलं जातं. आता ब्राझीलचंच घ्या ना. ब्राझील या देशामध्ये इतके साप आहेत की या सापांच्या संख्येमुळंच या देशाला सापांचा देश म्हणून ओळखलं जातं. पण जगात असाही एक देश आहे की जिथं एकही साप आढळत नाही आणि तो देश म्हणजे आयर्लंड. आयर्लंडमध्ये एकही साप नसण्यापाठीमागं एक अतिशय मनोरंजक कारण आहे. आयर्लंडमध्ये साप नसण्यामागं एक आख्यायिका सांगितली जाते. असं म्हणतात की आयर्लंडमध्ये ख्रिश्चन धर्माच्या रक्षणासाठी सेंट पॅट्रिक नावाच्या एका संताने संपूर्ण देशातील सापांना एकत्र घेरले आणि त्यांना आयर्लंड या बेटावरून काढून समुद्रात फेकून दिलं. आणि हे काम तो सतत 40 दिवस उपाशीपोटी करत होता. त्यामुळं या देशात साप पुन्हा कधीच आले नाहीत. जीवाश्म अभिलेख विभागामध्ये आयर्लंड देशात साप असण्याची कोणतीही नोंद नाही. आयर्लंडमध्ये साप नसल्याबद्दल एक कथा अशीही प्रचलित आहे की पूर्वी येथे साप अस्तित्वात होते, परंतु प्रचंड थंडीमुळं ते नामशेष झाले. आणि तेव्हापासून असं मानलं जातं की इथं प्रचंड थंडी असते आणि म्हणून या देशात साप आढळत नाहीत. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.